नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आणि कालपासून आपण एक थोडा वेगळा प्रयोग करतात, तर म्हणजे मी रोज घरी काय खातो किंवा उन्हाळ्याच्या दिवसात आमच्या जॉईंट फॅमिलीमध्ये पारंपरिक पद्धतीने कसा काय स्वयंपाक असायचा, कारण सगळी मंडळी घरी असायची उन्हाळ्याच्या दिवसात। तर मग हा जो स्वयंपाक असायचा हा परिपूर्ण असायचा, पण कमी असायचा, माफक असायचा। तर कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की बाबा पोळी, साधी पोळी, त्याच्याबरोबर काय, त्याच्यानंतर आपण नाचणीचा वापर केला आहे। तर नाचणीची पोळी किंवा काही दुसरं न बनवून त्याच्या मुठ्या बनवल्या मुगाच्या डाळीबरोबर। आणि तिसरा जो प्रकार केला तो आपण ज्वारीची भाकर, तो भाकर म्हणण्यापेक्षा ज्वारीची पोळी ती तयार केली आणि प्रत्येकाबरोबर काय काय खाऊ शकतो असे ऑप्शन्स दाखवले ते। आणि आज पुन्हा असे 3 वेगवेगळे प्रकार करणार। त्यातला पहिला प्रकार जो आहे तर तो आपण करतो आहे मिश्र धान्य जे असतात त्याची पोळी। तर याची पोळी मी आता केली आहे, पण तुम्ही पराठा सुद्धा करू शकता किंवा एक साधं थालीपीठ सुद्धा याचं करू शकता। मिश्र धान्य याच्यासाठी की प्रत्येक धान्य आपल्या शरीराला आवश्यक असतं, त्यातले गुण आवश्यक असतात। तेलाबद्दलही मला असंच सांगायचं आहे की प्रत्येक तेलामध्ये असे गुणधर्म असतात की ते आपल्या शरीराला आवश्यक असतात आणि अशी तेलं आपण वापरायला पाहिजे। किमान आठवड्यातून 3 दिवस तरी एक तेल कंटिन्यू ठेवा, मग दुसरं तेल, मग तिसरं तेल, असा। त्याचप्रमाणे धान्याचं आहे। तर आजची जी धान्यांची पोळी आहे, मिश्र धान्यांची पोळी, त्यामध्ये बघा काय काय घेतलं आहे। यामध्ये आपण ज्वारी घेतली आहे, चण्याची डाळ घेतली आहे, त्याच्यानंतर सालाची मुगाची डाळ घेतली आहे, त्यानंतर बाजरी घेतली आणि गहू घेतले। हे सगळं समप्रमाणात घेतलं आणि समप्रमाणात घेऊन त्याचं हे पीठ आपण असं तयार करून घेतलं। तर आता हे पीठ भिजवताना सुद्धा आपण एक वेगळा विचार केला। तो वेगळा विचार असा की या पोळीबरोबर काय चांगलं लागेल, तर मग मी आपलं टोमॅटो असतं ना, टोमॅटोची चटणी केली। पण टोमॅटोची चटणी म्हटलं तर ते थोडे यंगस्टर जे आहेत तर त्यांना पनीर टाकलं तर अजून नाही, म्हणजे टोमॅटो पनीर किंवा पनीर बटर मसाला सॉल्ट। पण तसंही करायचं नाही, आपल्याला घरच्या वस्तूंमध्ये जे काय उपलब्ध आहे त्याच्यात करायचं। मग मी काय केलं, दूध फाडलं, दूध फाडून त्याचा छेना वेगळा केला, तो छेना टोमॅटोच्या चटणीत टाकला आणि त्याचं पाणी जे आहे गरम त्यापासून हे पीठ भिजवलं। म्हणजे सगळ्या वस्तू, सगळं पाणी कामात आलं आणि उत्कृष्ट आणि चविष्ट असा आजचा आपला गुरुवार साजरा झाला। त्यासाठी मी हे दूध तापत ठेवलंय आणि लिंबाचा रस घालून दूध आपण फाडून घेऊ। आता याचा वापर आपण आपल्या चटणीत करू आणि यामध्ये पीठ भिजवून घेऊ। यामध्ये मीठ थोडंसं आणि या पाण्यात मावेल तेवढं पीठ। ही अशी बेसिक कणिक भिजवून घेतल्यानंतर आपण हिला मळून घेऊ। थोडं तेल आणि ह्या एक 5 ते 10 मिनिटं आपण तसंच ठेवू। आणि याबरोबर सोपा टोमॅटो चटणीचा प्रकार मी तुम्हाला दाखवतो, जे इन्ग्रेडियंट्स घरी उपलब्ध असतात त्याच्यातून केलेला। तेल, जिरे, लसूण, टोमॅटो, हळद, तिखट, थोडी धने पावडर, थोडा गूळ, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि हा पनीरचा छेना। याला 1-2 मिनिटं वाफ येऊ द्यायची।
आणि नेहमीप्रमाणे जशी पोळी आपण लाटून घेतो तशी पोळी. सर ही पोळी एक तर नेहमीपेक्षा रंगसुद्धा याचा थोडा उजवा आहे आणि छान आतून व्यवस्थित शिजलेली आहे. पापुद्रे छान सुटले. आणि कोणालाही सांगू नका की ही मल्टीग्रेन वगैरे आहे. उगाचच काय आपण मल्टीग्रेन वगैरे सांगतो आणि मग खातानाच नाकं मुरडतात. तसं करू देऊ नका. सध्या टोमॅटो हा असा आपल्या जेवणातला अविभाज्य घटक आहे की जो आपल्याला सलाड म्हणून सुद्धा चालतो. त्याचं सूप आपण बनवतो. भाज्यांमध्ये टोमॅटो जातोच जातो किंवा नुसत्या टोमॅटोची सुद्धा भाजी होते. आजचा प्रकार थोडा वेगळा आहे. आपण काय केलं की टोमॅटो आणि त्याच्याबरोबर छेना, तर छेना टोमॅटो चटणी केली. आता ती नेमकी कशी होते आणि खरंच छान लागेल ती. म्हणजे पुरी बरोबर खा, पोळी बरोबर खा किंवा मग तुमचं नान रोटी असेल त्याच्याबरोबर खा. काहीच नसेल ना, तुम्हाला सांगतो मुद्द्याची गोष्ट काय, गरम भात आणि ती छेना टोमॅटो चटणी खा. अप्रतिम. तर आजचा गुरुवार, मग कोणाला उपवास असेल तर एक वेळ उपवासाची खिचडी किंवा बगर खाऊ शकता. पण हे जे खातो मी आज छान लिंबाचं सरबत घेतलेलं आहे. त्यानंतर या पोळ्या आहेत मल्टीग्रेन, त्याबरोबर कुरडई किंवा पापड, सॅलड, गाजर, त्याच्यानंतर काकडी आहे, कांदा आहे, लिंबू आहे, मिरची आहे आणि छेना टोमॅटो चटणी आणि दही. आता दह्यामध्ये मी दही साखरसुद्धा खाणार आहे. दही साखरही मला आवडते खूप, की नुसतं दही घ्यायचं, त्याच्यावर एक चमचा साखर घालायची आणि दही साखर आणि त्याला पोळी. तर हे सगळे लहानपणीचे असायचे. दही साखर पोळी किंवा मला दूध पोळी पण आवडते, आठवते. दूध पोळी खाताना कशी आठवण, तुम्ही फ्लेक्स खाता की नाही आजकाल, कॉर्नफ्लेक्स दूध घालून, तसंच लागतं दूध पोळी. मग त्याच्यात कधी कधी गूळ घालायचं. आणि माझ्या बाबांना साय आवडायची दुधावरची. तर बाबा काय करायचे की दूध पोळी कालवायचे, गूळ घालायचे आणि त्याच्यावरची छान जाड साय टाकायचे आणि मग ते खायला द्यायचे. लहानपणीच्या सगळ्या रम्य आठवणी आहेत आणि त्या सतत येत जाणार आणि त्या असाव्या, पूर्ण आयुष्यात असाव्या, की लहानपण आपलं कसं गेलं, कष्टाचे दिवस कसे काढले, तेव्हाच मग पुढचं जे जीवन आहे ते सुकर होतं. म्हणजे म्हणतात की नाही की आपण वर गेल्यावर खाली बघावं एकदा की कसं होतं. सो दिस इज लाईफ अँड दिस इज फूड. आय ऑलवेज लव्ह माय लाईफ अँड माय फूड.